बघा आपण आपल्या शाळेकडे येलो या साईडला कसं वेगळे असत काढलेले. आपली मांजरदोरावाडी शाळा 1960 साली स्थापन झाली. बघा आतमध्ये पण किडलेत, बघून खावा खालात तर. जरच तुमका मी सांगते, नाही तर नंतर बोलतात की माहीत नव्हतं औषध मारलं आणि बॅड इफेक्ट पडतो तुमच्या बॉडीवर. इथे नमस्कार. आजची सुरुवात झोपापासून होता. मी आमच्या मराठी शाळेकडे येलो आहे. आमच्या घराच्या एकदम बाजूक लागान शाळा असा. आज मी तुमका आमची मराठी शाळा दाखवते, चला. आपल्या शाळेकडे येलो या साईडला कसं वेगळे असत काढलेले, मस्त वाटतं एकदम शाळेकडे येल्यानंतर. बुक आज रविवार असल्यामुळे शाळा बंद आपली, त्यामुळे आता आतमध्ये शाळा कशी आहे कारण आपण दाखवलं असतं. या साईडला मुलांनी कुंडे वेगळे लावलेले असतात, बघू शकता. आणि या साईडला आपली अंगणवाडी असा. बघा आपली अंगणवाडी आहे या साईडला. अंगणवाडी पण मस्त. आम्ही इथेच अंगणवाडी जिथे होतो त्यानंतर इथेच पहिली वगैरे गेलो, 5वीपर्यंत इथे शिकलो आणि पुढे गोटे शाळेत गेलो. आपण बघू शकतो शाळेसमोर किती जागा मुलांना खेळण्यासाठी, आणि जास्त मुलं नाहीत, 20-25 मुलं असतात शाळेत त्याच्यामुळे. आणि या साईडला बघा मस्त मस्त झाडं लावलेली आहेत मुलांनी. मुलांना खूप आवड आहे झाडांची, आणि ते लावत असतात सारखी सारखी. फुल झाडं असतात, झेंडूची झाडं बघा. आणि भाजीचं वगैरे पण काय काय लावतात मुलं इथे. आता नाही आहे भाजी. शाळेतील मुलांसाठी पाण्याची वगैरे सोय पण केलेली मस्त. इथले ती ताटं वगैरे धुतात आपले हात वगैरे मस्त, नळ असत. आणि इकडे टाकी आहे. या साईडला पण खूप जागा असते. आम्ही आमच्या शाळेत कधीच विसरू शकलो नाही. या शाळेत आमची 1ली ते 5वीपर्यंत प्रवास गेलेलो. त्यानंतर आम्ही 6वी पुढच्या शाळेत गेलो. आणि आम्ही 5वीत जात होतो तेव्हा या शाळेत 5वी शिकवण्याचं हे येलो, नियम येलो. आणि त्यानंतर इथे 5वी सुरू झाली. 5वीचं वर्ग इथे नव्हतं, पहिली ते 4थीपर्यंत शाळा होती. ज्यावेळेस आमची 5वीत जाऊची वेळ येली तेव्हा इथे 5वी शिकवून घेतली नाही. आणि त्यानंतर आता इथे 5वीपर्यंत शाळा झालेली असं. आणि इथे मस्त वाटलं आमका, म्हणजे आमच्या घराच्या जवळ होती शाळा आणि काही लांब जाऊची गरज वगैरे नाही. आणि मस्त माझी आई इथेच जेवण करतात शाळेत, त्याच्यामुळे काय हे नाही, बरं वाटलं सगळं एकदम. आणि मुलांना खेळण्याची सोय वगैरे असतं समोर, एकदम बरं वाटतं. ग्राउंड पण मोठं असतं. आम्ही जेव्हा होतो तेव्हापासून असंच असतं सगळं, आणि एकदम मस्त वाटतं. बघू शकताय तुम्ही आमची शाळा. आमका वाटत तेव्हा आम्ही कधी पण येतो शाळेत, कारण आमचं घर इथेच आहे लागून, त्याच्यामुळे कधी पण येऊ शकतो. तुम्ही पण येवा जर तुमका येऊचं असेल. फक्त शाळेत काही नुकसान वगैरे करू नको. झाडं वगैरे लावलेली असते ती तोडू नको. ही सगळी मुलांची मेहनत असते. मुलांनी लावलेली झाडं वगैरे असतात, त्यांना अजिबात नुकसान वगैरे करू नको. येतात आणि ते झाडं वगैरे तोडून जातात शाळेचं काही असं ठेवत नाही, नुकसान करून टाकतात. असं काही करू नको, कारण खूप मुलांना जेव्हा अशी झाडं वगैरे लावतात तेव्हा खूप वाटतं की आपलं झाड मोठं होऊ बघा. आमका पण वाटतं. आम्ही जेव्हा इकडे जेवण वगैरे झाल्यानंतर सुटं आम्ही शाळेत जेव्हा आमका सोडी, ते आम्ही लहान लहान झाडांका अशी अळी करू आणि पाणी घालू ताट धुवून वगैरे आमचा. त्यामुळे मुलांची खूप इच्छा असते की आपण लावलेली झाडं मोठी होऊ हवी. तुम्ही अशी ह्यांका तोडू वगैरे नको, यांचं नुकसान करू नको. बाकी बघा आमची शाळा कशी वाटतं मस्तपैकी. शाळेकडे येवा, पण शाळेचं काही नुकसान करू नको. म्हणजे कुत्रे येलो तर म्हाका घाबरता, म्हाका बघता, पण ते कर्जाची तो आसऱ्यासाठी येलो पाऊस पडता म्हणून. त्याका बसू दे, आपण काय त्याका दुखवूया नको. आपण आता जाऊया आपल्या इकडे शेती आहे तिकडे, बघूया काय हा काय घरात जाऊया. आता इथं थांबून पण काही नाही, जरा बरं वाटलं शांत. आपण आपल्या शाळेत बाय बाय करूया आणि जाऊया गाडी घेऊन घराकडे. आता आपल्या इकडे शेतात जाऊचं. बघा पाठीमागे आमचे फळाची आणि काजीची झाडं असतात सगळी. आता इला ती एक फजवाची शेंग खाते आणि जाते. आणि पप्पा उद्या औषध मारतले. कोण जर व्हिडिओ बघित असत नाही येत असत तर पप्पा औषध मारूचे आहेत उद्या. खाऊ नको असे काढून. मस्त भेटली. कीड लागली या पानांका म्हणून औषध मारतलो. उगाच जेवण शेंगे वगैरे खाऊ नका. उगाच काहीतरी वेगळं इफेक्ट पडतलो त्याच्यामुळे. अगोदरच तुमका मी सांगते, नाही तर नंतर बोलतात की माहीत नव्हतं औषध मारलं आणि बॅड इफेक्ट पडतो तुमच्या बॉडीवर. इथे भोपळ्याची वेल घातलेली आहे पप्पाने. आपण जाऊया आता घराकडे. का किडले आहेत पूर्णपणे, त्यामुळे आम्ही औषध मारतलो उद्या परवा. खाताना विचार करून खावा. विचारा आणि खावा. सांगूच्या आधी काढून खाऊ नको. नाही तर उगाच औषध मारलेलं असेल आणि तुम्ही खातालाच उगाच काहीतरी शरीरात होईल तुमच्या. हे बघा आतमध्ये पण किडलेत, बघून खावा खालात तर. चला आपण आता घरात जाऊया. आपली टमटम लावली आहे तिकडे घेऊया आणि घरात जाऊया.
हे बघा आपल्या येता येतं एक मासं भेटलो ते का आपण आपल्या बावडीत सोडूया नेऊन जीवनदान. बघ तू गाडीवरसून फिरायचे मजा करून घे. बघा चला मासं भेटलं बावडीत सोडूया नेऊन. बावडे कटरो नाही बावडेकडे डायरेक्ट जाऊ शकतो आपण. पुढे नको जाऊया आपले पाय चप्पल पाण्यात चप्पल नको घालूया. बाय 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 बाय. अरे इकडे कुठे येतं जा. चला तो गेलो आपल्या घरात. मस्त जगन दे आमच्या बावडेच पाणी मस्त आणि निवळ. चला जाऊया घरात. मासं वगैरे सोडून झालो आता आपण पेरू बघूया भेटता काय. आणि आता काळोख पडलो बघूया भेटता काय छोटा पेरू. पेरू खाऊची इच्छा झाली माका कुठे दिसत नाही. कुठेच नाही पेरू. पेरू आपल्याला भेटलेला आणि पेरूच्या नादात आपण पेरूचं देव मोडलो. जाऊया पेरू खाऊया आता आपण. पेरू आपण खाऊया. पेरूच्या नादात आपण देव मोडलो. मस्त बघा पेरू तर आपण खातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.